तर आपण 13व्या अध्यायावरती आहोत, ज्याचे 22 श्लोक आपण पूर्ण केलेले आहेत. खूप सुंदर अध्याय आहे. जसं रीना माताजींना मी आता समजावत होती, थोडासा काही काही संज्ञा, काही काही तत्व, जी तत्व आहेत, ती तत्व कळायला थोडीशी कठीण आहे. परंतु एकदा समजून घेतल्यानंतर त्याचं जर पुन्हा वाचन केलं, तर निश्चित ती आत्मसात व्हायला खूप मदत होते. त्यामुळे कठीण आहे, पण अशक्य नाहीये ते समजणं. त्याच्यामुळे निश्चित समजेल, फक्त थोडा वेळ लागतो कधी-कधी. काही तत्व, काही संज्ञा जाणून घ्यायला. तर त्यामुळे अनेक दाखले द्यायचा प्रयत्न असतो. अनेक सुलभ पद्धतीने जास्त प्रभुपदांचं तात्पर्य तितकं सुलभ आहे. त्याच्यापुढे आपण अजून काय म्हणजे आपण अगदी काय म्हणतो ना, की खूप खूप प्रामाणिक प्रयत्न असतो ना, की खूप खालच्या पातळीवर आपण आपण आहोत. अगदी सुरुवातीच्या म्हणजे बिगिनर्स लेव्हलवर आहोत. तरी पण कुठेतरी प्रयत्न असतो, की प्रभुपादांचं तात्पर्य ज्याच्यातनं जे काही ज्ञान दिलेलं आहे, ते तुमच्यापर्यंत सोप्यातल्या सोप्या शब्दामध्ये पोहोचवण्याचा हा प्रामाणिक प्रयत्न असतो. तर आपण 23व्या श्लोकावरती आहोत. उपद्रष्टानुमंता च भर्ता भोक्ता महेश्वरः परमात्मेति चाप्युक्तो देहेऽस्मिन् पुरुषः परः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. तरीही या शरीरामध्ये दुसरा एक दिव्य भोक्ता आहे. तो महेश्वर देखरेख करणारा व अनुमती देणारा आहे आणि तो परमात्मा म्हणून जाणला जातो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. भोक्तारम यज्ञ तपसाम सर्व लोक महेश्वरम. सॉरी हा. भोक्तारम यज्ञ तपसाम सर्व लोक महेश्वर. तोच भोक्ता आहे, तो मालक आहे, तोच तोच सगळ्यांचं मूळ आहे. आणि म्हणूनच त्याच्या अनुमतीशिवाय मग आपल्याला या श्लोकामध्ये तेच जाणायचंय, की जसं गवताचं पातही हलत नाही. इच्छा दिली आहे भगवंतांनी, इच्छेची सूट दिली आहे. इच्छा करायच्या ज्या हव्या त्या इच्छा करायच्या आहेत. मग आध्यात्मिक मार्गावरती उन्नती साधायची आहे का भौतिकतेमध्ये अजून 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 त्या कुठेतरी वासनेमध्ये स्वतःला इतकं गुरफटून घ्यायचं आहे, की मग त्या इच्छा वासना संपतच नाहीत. कारण मग त्या इच्छांमधनं कुठेतरी पुढच्या योनीतला जन्म निश्चित होतो आहे. मग हे सगळं जाणायचं आहे. आणि ह्या सगळ्या इच्छा जरी असल्या तरी इच्छा या भगवंतांच्या इच्छेच्या अधीन आहे. आणि म्हणून त्यांच्या अनुमतीशिवाय काहीच नाही. आणि म्हणून इथे खूप सुंदर असं दिलंय, की एक दिव्य भोगता आहे या शरीरामध्ये. दुसरा एक दिव्य म्हणजे जो आत्मा आपण जाणला, जो शरीराची चेतना आहे, जो त्या शरीराला जाणतो तो आत्मा. आणि मग परमात्मा जो आहे तो दिव्य भोक्ता आहे. आणि तो देखरेख करणारा, मग तो बघतोय सगळं. जे काही हा आत्मा करतो आहे, जीवात्म्याचं जे काही चाललेलं आहे, ते सगळ्याचं निरीक्षण तो परमात्मा करतोय आणि तो परमात्मा म्हणून जाणला जातो. या ठिकाणी म्हटले आहे, की जीवाबरोबर सदैव वास करणारा परमात्मा हा भगवंतांचा प्रतिनिधी आहे. परमात्मा हा काही सामान्य जीव नाही. अद्वैतवादी देहामध्ये एकच क्षेत्रज्ञ असल्याचे मानतात. म्हणून त्यांना वाटते, की आत्मा आणि परमात्मा यांच्यामध्ये मुळीच भेद नाही. अद्वैतवादी कारण ते एकरूप होणं म्हणजे परमात्म्याशी एकरूप होणं, म्हणून ते आत्मा आणि परमात्म्याला वेगळं जाणत नाही. या संदर्भात स्पष्टीकरण देण्यासाठी भगवंत म्हणतात, की प्रत्येक देहामध्ये ते परमात्मा रूपाने स्वतःचं प्रतिनिधित्व करतात. तो आत्म्याहून भिन्न आहे. तो अर्थात दिव्य आहे. तो पराशक्तीतला आहे, कारण तो आध्यात्मिक आहे. जीवात्मा हा एका विशिष्ट क्षेत्राचा उपभोग घेतो, परंतु परमात्मा हा विशिष्ट क्षेत्राचा उपभोगता नसतो. तसेच तो शारीरिक क्रियांचा करता नसतो. तर तो साक्षी, देखरेख करणारा, अनुमती देणारा आणि सर्वश्रेष्ठ भोगता असतो. त्याला आत्मा हे नाव नसून परमात्मा असे नाव आहे. आणि तो अलौकिक आहे. आत्मा आणि परमात्मा यांच्यातील भिन्नता स्पष्ट आहे. परमात्म्याचे हात आणि पाय सर्वत्र पसरलेले असतात, परंतु जीवात्म्याच्या बाबतीत तसे नसते. कुठेतरी ती लिमिटेशन जाणून घ्यावं. जीवात्मा आहे तो आणि त्या जीवाची काही लिमिट्स आहेत, जे आपण 4 लक्षणं म्हणतो, की इंद्रिय सदोष आहेत. मनुष्याची इंद्रिय ही सदोष आहेत. मनुष्य चुका करतो. मनुष्य अ, भ्रमामध्ये असतो आणि मनुष्य चुका करतो. मनुष्याची इंद्रिय ही स्तिमित असतात. कुठेतरी लिमिटेशन्स असतं. तो चुका करतो आणि तो कुठेतरी भ्रमात असतो. या सगळ्या गोष्टी कुठेतरी जाणून, की ही लक्षणं आहेत मनुष्याची आणि या फॅक्ट्स आहेत. आणि म्हणूनच ही भिन्नता जाणायची.
तो जीवात्मा हा फक्त त्या त्या शरीरापुरता आणि त्या शरीराच्या क्रियांशी निगडीत असतो. जे चैतन्य असतं ना, त्याच्यामुळे त्या शरीरामध्ये सगळ्या सगळ्या क्रिया असतात. आणि मग आपण बघतो मनुष्य मृत झाला की सगळं संपलेलं असतं. त्याचं बॉडी म्हणायला एक क्षणही लागत नाही. खूप कठीण आहे. खूप काटा येतो अंगावर अशा अशा संज्ञांनी सुद्धा. पण ही फॅक्ट आहे. आणि तो त्या शरीरापुरता मर्यादित असतो. परंतु परमात्मा कोण? परमात्मा हा सर्व शरीरात ही सुपरसीज एव्हरीथिंग. आणि तो तो सगळ्या क्षेत्रांना जाणू शकतो. तो देखरेख करणारा आणि अनुमती देणारा सर्वश्रेष्ठ अलौकिक आहे. आत्मा आणि परमात्मा यांच्यातील भिन्नता स्पष्ट आहे. परमात्म्याचे हात आणि पाय सर्वत्र पसरलेले असतात, परंतु जीवात्म्याच्या बाबतीत ते तसे नसते. परमात्मा हाच परमेश्वर असल्यामुळे तो जीवांच्या भोगेच्छांना अनुमती देण्यासाठी त्याच्या अंतरात उपस्थित असतो. परमात्म्याच्या अनुमती विना जीव काहीही करू शकत नाही. जीव हा भुक्त किंवा आश्रित आहे, तर भगवंता हा भोगता किंवा पालनकर्ता आहे. जीव हा आश्रित आहे, हा भुक्त आहे आणि भोगता कोण आहे? तर परमेश्वर आहे. पालन करता, बीज देणारे पिता हे भगवंत आहे. असंख्य जीव आहेत आणि त्यांच्यामध्ये परमात्मा मित्र म्हणून वास करतो. सत्य हे आहे की प्रत्येक जीव हा भगवंतांचा नित्य अंश आहे आणि दोघांमध्येही निकटस्थ मित्र म्हणून परस्पर संबंध आहे. परंतु भगवंतांची अनुमती नाकारणे आणि प्रकृतीवर प्रभुत्व गाजवण्याच्या प्रयत्नात स्वतंत्रपणे कर्म करण्याची जीवाची प्रवृत्ती असते आणि त्या प्रवृत्तीमुळे त्याला भगवंतांची तटस्था शक्ती असे म्हटले जाते. तो पराशक्तीचा भाग आहे, पण त्याला तटस्था शक्ती म्हटले जाते. कारण तो भौतिक गोष्टींशी निगडीत आहे. तो कुठेतरी त्या भौतिकतेवर स्वतःचं वर्चस्व गाजवायला जातो. जीवाला आध्यात्मिक शक्तीत किंवा भौतिक शक्तीत राहावे लागते. जोपर्यंत जीव भौतिक शक्तीद्वारे बद्धावस्थेत असतो, तोपर्यंत भगवंत परमात्मा रूपाने त्याचा मित्र म्हणून जीवाबरोबर वास करतात, जेणेकरून जीवाला पुन्हा आध्यात्मिक शक्तीमध्ये परत नेता यावे. जीवाला पुन्हा आध्यात्मिक शक्तीत परत नेण्यासाठी भगवंत सदैव उत्सुक असतात. परंतु जीवाला आंशिक स्वातंत्र्य असल्यामुळे तो नेहमी आध्यात्मिक ज्योतीचा सहवास नाकारीत असतो. या आंशिक स्वातंत्र्याचा दुरुपयोग हेच त्याच्या बद्धावस्थेतील भौतिक संघर्षाचे कारण असते. म्हणून भगवंत सदैव त्याला अंतर्बाह्य आदेश करीत असतात. भगवद्गीतेद्वारे ते बाहेरून उपदेश करतात आणि अंतरातून ते जीवाला पटवून एक मिनिट हं. क्षमस्व. जीवाला पुन्हा आध्यात्मिक शक्तीत परत नेण्यासाठी भगवंत सदैव उत्सुक असतात. मग एक मिनिट हा, जोपर्यंत जीव हम्म या आंशिक स्वातंत्र्याचा दुरुपयोग हेच त्याच्या बद्धावस्थेतील भौतिक संघर्षाचे कारण असते. म्हणून भगवंत सदैव त्याला अंतर्बाह्य आदेश करीत असतात. भगवद्गीतेद्वारे ते बाहेरून उपदेश करतात आणि अंतरातून ते जीवाला पटवून देण्याचा प्रयत्न करीत असतात की भौतिक प्रकृतीतून त्याने केलेले कर्म हे त्याच्या वास्तविक सुखासाठी सहाय्यकारक ठरू शकत नाही. ते म्हणतात की त्याचा त्याग कर आणि तुझी श्रद्धा माझ्यावर दृढ कर. मन्मनाभव मद्भक्तो मध्याजिह्वा नमस्कुरु. तरच तू सुखी होशील. म्हणून जो बुद्धिमान मनुष्य आपली श्रद्धा परमात्म्याच्या किंवा भगवंतांच्या ठाई दृढ करतो, तो सच्चिदानंद जीवांकडे प्रगती करू लागतो. हे कृष्ण, किती सुंदर तात्पर्य बघा. आणि असा हा जीव भगवंतांच्या अनुमतीशिवाय उपद्रष्टा आणि अनुमंत आहे, भगवंत आहे. भौतिक प्रकृतीवर आपलं स्वातंत्र्य गाजवण्याच्या जो प्रयत्नात असतो, तो त्या बद्धावस्थेत असतो, हे त्याला लक्षात येत नसतं. म्हणून भगवंत अंतरातून सांगतायत, अंतरी भगवंत आहेत, अंतरी परमात्मा त्यांना ओळखायचंय आपल्याला. बाहेरून भगवंतांनी भगवद्गीता सांगतायत, ज्ञान दिलेलं आहे. कारण आपण मूळ आध्यात्मिक आहोत, पण आपण त्या तटस्था शक्तीवर आहोत. कारण तो बद्ध जीव जो आहे, त्या बद्ध जीवामध्ये परमात्मा हे मित्र रूपाने वावरतायत आणि त्याला प्रयत्न करतायत अध्यात्मामध्ये परत घेऊन जायचा. परंतु कुठेतरी नाकारलं जातंय ते.
आणि ते विस्मरण होतंय त्या जीवात्म्याला. तो आत्मिक पातळीवर जगतच नाहीये, तो शारीरिक पातळीवरच जगतोय. तर ते कसं काय आत्म्याशी संबंध निर्माण होईल? मग आत्म्याचा परमात्म्याशी सुद्धा संबंध कसा निर्माण होईल? आणि म्हणूनच भगवंत इथे सांगतायत, की त्या इच्छेच्या ती जी इच्छा दिलीये, त्या इच्छेमुळे तो त्या बद्ध अवस्थेमध्ये संघर्ष करत असतो. परंतु जो हे जाणतो आहे आणि म्हणूनच जो बुद्धिमान मनुष्य आपली श्रद्धा परमात्म्याच्या किंवा भगवंताच्या ठायी दृढ करतो, तो सच्चिदानंद जीवनाकडे प्रगती करू लागतो. मग तो त्या आनंदमय कोशामध्ये निश्चित पोहोचतो. य एवं वेत्ति पुरुषं प्रकृतिं च गुणैः सह सर्वथा वर्तमानोऽपि न स भूयोऽभिजायते. हरे कृष्ण. किरण प्रभुजी. हरे कृष्णा. हरे कृष्ण प्रभुजी. वाचणार प्रभुजी? हो हो, वाचतो. जो भौतिक प्रकृती, जीव आणि त्रिगुणांचे विकार या संबंधीचे तत्व जाणतो त्याला निश्चितच मोक्ष प्राप्ती होते. त्याची वर्तमान स्थिती कशीही असली तरी त्याचा या ठिकाणी पुनर्जन्म होत नाही. तात्पर्य वाचू थोडं. वाचा प्रभुजी, वाचा वाचा. तात्पर्य: भौतिक प्रकृती, परमात्मा, जीवात्मा आणि त्यांचा परस्पर संबंध याविषयीच्या स्पष्ट ज्ञानामुळे मोक्षप्राप्ती आणि आध्यात्मिक वातावरणामध्ये प्रवेश करण्यास मनुष्य पात्र होतो. आध्यात्मिक जगतात प्रवेश केल्याने त्याला पुन्हा भौतिक प्रकृतीत परतावे लागत नाही. हा ज्ञानाचा परिणाम होय. जीव या भौतिक प्रकृतीमध्ये योगायोगाने पतित झाल्याचे निश्चितपणे जाणणे हा ज्ञानाचा उद्देश आहे. जीवाने प्रमाणित व्यक्ती, साधू पुरुष आणि आध्यात्मिक गुरु यांच्या सत्संगामध्ये स्वतः प्रयत्न करून आपले स्वरूप जाणून घेतले पाहिजे. तसेच त्याने भगवंतांनी सांगितलेल्या भगवद्गीतेचे ज्ञान प्राप्त करून आपल्या आध्यात्मिक चेतनेचे किंवा कृष्ण भावनेचे पुनरुज्जीवन केले पाहिजे. नंतर तो पुन्हा या भौतिक जगतात कधीही परतून येणार नाही हे सुनिश्चित होईल आणि आध्यात्मिक जगतात त्याला सच्चिदानंदमय जीवनाची प्राप्ती होईल. हरे कृष्ण. हरे कृष्ण. किती सुरेख प्रकारे भगवंतांनी समजावले, की हे जाणणं गरजेचं आहे. हे सगळं ज्ञान आहे. ही प्रकृती, जीव, जो आत्मा, परमात्मा आणि याच्यातला संबंध, याच्यातला परस्पर संबंध, याच्यातला परस्पर संबंध जो जाणतोय, जो मनुष्य, जो जीवात्मा हे जाणतोय, की या त्रिगुणांच्या प्रभावाखाली आपण या भौतिक जीवनामध्ये बद्ध होतोय, आपण अडकतोय कुठेतरी मायेमध्ये, हे जाणलं पाहिजे हो. अजाणतेपणी म्हणतोय ना आपण, एखाद्याला झोपेतून उठवता येतं, पण ज्यांनी झोपेचं ढोंग केलंय त्याला नाही उठवता येत. तसंच आहे, की तुम्हाला जर म्हणजे इथे किती ते परंतु इथे तेच सांगण्याचा माझा प्रयत्न आहे, की एखाद्याला कळतंय, की या भौतिकतेमध्ये आपण या मायेमध्ये गुरफटतोय, तरी पण त्या वासना, ती लालसा जात नाहीये हो. आणि म्हणून ते जाणायचंय. जर हे जाणलं, उत्तम प्रकारे जाणलं, तर या भौतिक जीवनामध्येही मनुष्य ती पातळी गाठू शकतो. ती कृष्ण भावना जोपासून हे शक्य आहे. आणि म्हणून ती बद्धता जर जाणली, की आपण या अवस्थेमध्ये बद्ध होतोय, आपण कुठेतरी मायेमध्ये गुरफटत चाललेलो आहोत, हे त्या जीवाने जाणणं गरजेचं आहे. हे कोण कोण सांगेल त्या जीवाला? तर आध्यात्मिक गुरु सांगेल. योग्य प्रमाणित व्यक्ती सांगेल. 1 मिनिट हां.
क्षमस्व, फोन तो घ्यायचा पाहिजे होता मला. मुलीचा फोन होता माझ्या. तर काही निरोप असतात त्याच्यामुळे मग काही फोन अर्जंट असतात. नाहीतर शक्यतो मी फोन सायलेंटवर ठेवायचा प्रयत्न असतो. हरे कृष्ण. तर इथे एक एक सेकंद द्या मला, सॉरी. आपण सर्वच या प्रापंचिक जबाबदाऱ्यांमध्ये आहोत. त्या जबाबदाऱ्या योग्य पद्धतीने पार पाडल्या पाहिजेत. आणि म्हणूनच भौतिक जगतेमध्ये त्याच अनुषंगाने सांगण्याचा प्रयत्न आहे की हा जीव, त्या जीवाने जाणायचंय की आपण त्या मायेमध्ये गुरफटले जातोय. पण हे जाणून घेणं गरजेचं आहे. हे ज्ञान कोणाकडून घ्यायचंय? तर प्रमाणित गुरु, आध्यात्मिक गुरु, योग्य व्यक्ती, जे आपण दुसऱ्या अध्यायापासून जाणतो आहोत. ज्या अर्जुनाने भगवंतांना गुरु मानलेला आहे. कारण त्याने जाणलं मी कुठेतरी असमंजस झालोय. माझ्या मनाची स्थिती अशी झालेली आहे की मी निर्णय घेऊ शकत नाहीये. आणि अशी बऱ्याचदा अशा अवस्था येतात की आपल्याला हे ज्ञान मिळणं आवश्यक असतं. बऱ्याच वेळेला आपण अशा काहीतरी कुठल्या तरी क्षणावरती येतो की आपल्याला कुठेतरी डळमळीत अवस्थेमध्ये असतो. असं होऊ शकतं, कुणाही मनुष्याचं होऊ शकतं. हे खूप सामान्य आहे. परंतु त्याही वेळेला आपण स्वतःला कशा प्रकारे ज्ञानी करणं गरजेचं आहे आणि ती कृष्ण भावना जोपासणं. आणि म्हणूनच त्या बद्ध जीवाने हे लक्षात घेणं, हे जाणून घेणं खूप गरजेचं आहे. जाणून अजाणतेपणी वागलं तर त्या मायेमध्येच गुरफटायचंय आणि मग त्या अनेक योनींमधून जन्म घ्यायचाय. पुन्हा पुन्हा जन्म, मृत्यू, जरा, व्याधी, त्या अशाश्वत दुःखालयामध्ये तसंच तसंच फिरत राहायचंय. पण जर पुन्हा या भौतिकतेमध्ये जन्म नको असेल आणि नको म्हणजे प्रत्यक्ष भगवंत सांगतायत, तो प्रयत्न करतायत भगवंतांना आपण त्यांच्या आनंदमय अशा कोशामध्ये हवं. आणि म्हणूनच कुठेतरी आपण स्वतःला तितकं आपलं नशीब समजावं. आपण फॉर्च्युनेट इनफ की आपल्याला ही या या लेव्हलवरती आपण कुठेतरी सुरुवात करायचं तरी आपल्याला निवडलंय भगवंतांनी त्यासाठी. म्हणून हे जाणणं, हे ज्ञान घेणं खूप गरजेचं आहे. सांगायचा मतितार्थ हा आहे या श्लोकातून की ज्ञान महत्वाचं आहे आणि ते उत्तम आध्यात्मिक गुरूंकडून, प्रमाणित व्यक्तींकडून घेतलं पाहिजे. तर त्या सच्चिदानंद अवस्थेमध्ये पोहोचायला वेळ लागणार नाही. ध्यानेनात्मनि पश्यन्ति केचिदात्मनमात्मना अन्ये सांख्येन योगेन कर्मयोगेन चापरे. हरे कृष्णा. वसुधा माताजी. काही जण परमात्म्याची अनुभूती आपल्या अंतरात ध्यानाद्वारे, इतर काही जण ज्ञानाच्या अनुशीलनाद्वारे आणि अन्य काही जण निष्काम कर्माद्वारे करतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग ज्या 12व्या अध्यायामध्ये भगवंतांनी सेवा सांगताना सांगितलंय की ज्ञानापेक्षा ध्यान श्रेष्ठ आहे आणि ध्यानापेक्षा निष्काम कर्म श्रेष्ठ आहे. आणि म्हणून ती परमात्म्याची अनुभूती, ती आत्मसाक्षात्काराची भावना कशा प्रकारे जोपासता येईल, कृष्ण भावना कशी जोपासता येईल, तर अशा प्रकारे सुद्धा जोपासता येईल. मग काही जण जी आपण म्हटलं अनन्य भक्ती करतात, काही साधना भक्ती करतात, काही त्याच्या पुढे जाऊन कर्मातून भक्ती साधण्याचा प्रयत्न करतात, जी थोड्याफार प्रमाणात निष्काम, ज्या अकर्माकडेच वाटचाल करत असते. आणि म्हणून त्याच ज्ञानाचं अनुशीलन करणं. म्हणून भगवंत सांगतायत की ज्ञानाचं अनुशीलन कर, की योग्य व्यक्तींचं अनुशीलन कर, की जेणेकरून तुला परमात्म्याची अनुभूती मिळेल. म्हणून आपण जेव्हा म्हणतो ना की 4 मित्र, चला एखादा मित्र चाललाय पिक्चरला, तेव्हा म्हणतो की चला रे माझ्याबरोबर आपण आज पिक्चरला जाऊया. लगेच 4 मित्र तयार होतात. त्याचप्रमाणे सत्संगाला जाण्यासाठी सुद्धा ती तयारी महत्वाची आहे. म्हणून एकाच्या की आज मी इथे उत्सव आहे, इथे सत्संग आहे, इथे प्रभूजींचं लेक्चर आहे आणि चला हो इथे या ठिकाणी असा असा इस्कॉन मधला उत्सव आहे. मग तिथे आपल्याबरोबर अजून 4 आपल्या भक्तांना घेऊन जाण्याचं, की मग तिथे कृष्ण भावना त्यांच्याही मनामध्ये जोपासण्याचा प्रयत्न असतो, की त्या त्या व्यक्तीच्या ज्ञानाचं अनुशीलन आपण करत असतो आणि मग योग्य व्यक्तीच्या मार्फत मग आपण कुठेतरी माध्यम बनतो आणि ज्या माध्यमातून आपण त्या प्रमाणित व्यक्तीचं अनुशीलन करण्याचा मार्ग दाखवतो कुठेतरी त्या त्या इतरही व्यक्तींना आणि त्यांनाही आपण कृष्ण भावनेमध्ये, कृष्ण भावना त्यांच्याही मनामध्ये जोपासण्यासाठी कुठेतरी तो प्रयत्न असतो. आणि म्हणूनच मग ध्यानाद्वारे, की जसं आपण अष्टांग योगामध्ये बघितलं, यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान आणि समाधी. अशा प्रकारे या 8 टप्प्यातून जाऊन समाधीस्थ अवस्था म्हणजे भगवंतांशी जोडलं जाणं. मग ध्यानाचं अनुशीलन, ज्ञानाचं अनुशीलन, ध्यान किंवा मग निष्काम कर्म,
की ज्या कर्माच्या फळांचं भगवंतांना अर्पण करणं, ते कर्माची फळच भगवंतांना अर्पण करणं. त्या कर्माच्या फळांनाच भगवंतांना अर्पण केलं तर त्या कर्मबंधनामध्ये अडकणारच नाही हो. कुठल्याच भोगांना तोंड द्यायची वेळ येणार नाही. आणि म्हणून इथे भगवंत सांगतायत, की मनुष्याच्या आत्मसाक्षात्काराच्या शोधाबद्दल सांगावयाचे तर बद्ध जीवांचे 2 प्रकारे वर्गीकरण करता येते. जे नास्तिक, अद्वैतवादी आणि संशयखोर आहेत, त्यांना आध्यात्मिक ज्ञानाचे आकलनही होऊ शकत नाही. परंतु इतर काही जण आहेत, ज्यांना आपल्या आध्यात्मिक जीवनाच्या ज्ञानावर निष्ठा आहे आणि त्यांना आत्मदर्शी, भक्त, तत्वज्ञानी आणि निष्काम कर्मयोगी असे म्हटले जाते. जे सदैव अद्वैतवादाचा पुरस्कार करतात, त्यांना सुद्धा नास्तिक, अज्ञेयवादी वर्गातच गणले जाते. दुसऱ्या शब्दात सांगावयाचे तर केवळ भगवत भक्तच आध्यात्मिक ज्ञानामध्ये योग्य प्रकारे स्थित झालेले असतात. कारण ते जाणतात, की या भौतिक प्रकृतीच्या पलीकडे आध्यात्मिक जगत आणि पुरुषोत्तम भगवान आहेत. भगवंत हे परमात्मा रूपामध्ये विस्तार करून जीवांसहित सर्व गोष्टी व्यापतात. अर्थात असे काही जण आहेत जे ज्ञानाच्या अनुशीलनाद्वारे परमसत्य जाणण्याचा प्रयत्न करतात आणि त्यांची गणना श्रद्धावानांमध्ये केली जाऊ शकते. सांख्य तत्वज्ञानी या भौतिक जगताचे 24 तत्वांमध्ये पृथक्करण करतात आणि ते जीवाला 25वे तत्व मानतात. स्वरूपतः जीवात्मा हा भौतिक तत्वांच्या पलीकडे आहे. हे जाणू शकतात, तेव्हा जीवात्म्याच्याही पलीकडे भगवंत आहेत ते जाणू शकतात. भगवंत हे 26वे तत्व आहे आणि याप्रमाणे ते सुद्धा क्रमशः कृष्ण भावनामय भक्तीच्या स्तराप्रत येतात. जे निष्काम भावाने कर्म करतात ते सुद्धा आपल्या उद्दिष्टांमध्ये परिपूर्ण असतात. त्यांनाही कृष्ण भावनामय भक्तीच्या स्तराची प्राप्ती करण्याकरता संधी उपलब्ध करून दिली जाते. या ठिकाणी म्हटले आहे की ज्यांची चेतना शुद्ध झालेली आहे आणि जे ध्यानाद्वारे परमात्म्याचा शोध घेण्याचा प्रयत्न करीत आहेत, त्यांना जेव्हा स्वतःच्या अंतर्यामी परमात्म्याची प्राप्ती होते, तेव्हा ते दिव्य स्तरावर स्थित होतात. त्याचप्रमाणे इतर काही जण आहेत जे ज्ञानाच्या अनुशीलनाने परमात्म्याला जाणण्याचा प्रयत्न करीत असतात आणि अन्य काही हठयोगाचा अभ्यास करतात आणि भगवंतांना आपल्या पोरखेळांनी संतुष्ट करण्याचा प्रयत्न करतात. बघा, मग ज्याचं ज्ञान आणि मग निष्काम कर्मयोग याद्वारे ते केलं जातं. मग त्याच्यात पुन्हा नास्तिक आणि आस्तिक लोकांचा उद्दिष्ट इथे उल्लेख केलेला आहे. म्हणजे अद्वैतवादी आहेत, जे परमात्मा आणि आत्म्याला एकच रूप ठरतात आणि त्यांचा विश्वास नसतो काही बऱ्याच गोष्टींवरती. मग तिथे विश्वास नाहीये, तिथे निष्ठा नाहीये, तिथे पुढे जाऊच शकत नाही हो मनुष्य. पण ज्यांची श्रद्धा त्या निष्ठा लेव्हलपर्यंत गेलेली आहे, त्या निष्ठेच्या पातळीपर्यंत गेलेली आहे, ते भगवत भक्तच या गोष्टीला जाणू शकतात आणि ते त्या भगवंतांच्या धामाला पोहोचू शकतात. कारण इथे ते तत्व मग ज्या सांख्य योगाद्वारे 24 तत्वांचं हे शरीर बनलेलं आहे, त्यानंतर आत्मा आणि परमात्मा हे 25 आणि 26वं तत्व ज्यांनी मानलेलं आहे. असे सर्वजण मग जे आत्म्याला जाणतायत, जे परमात्म्याला जाणतायत, ते निश्चित प्रकारे त्या मार्गावरती आध्यात्मिक उन्नती साधू शकतात. मग काही जण हे ज्ञानाच्या अनुशीलनाने करतात, की जो एखादी "अरे वाह! हा भगवद्गीतेच्या अध्यायाला जातोय का 18 दिवसांचं अध्ययन करतोय, मग मी पण करून बघतो. काय आहे याच्यामध्ये आणि काय आहे भगवद्गीता? मलाही जाणायचंय भगवंतांना." हे हे ज्ञानाचं अनुशीलन. अशा प्रकारे मग योग्य आध्यात्मिक गुरूकडून ते ज्ञान घेणं आणि म्हणून मग अशा प्रकारे अनुशीलन करून त्यांना सुद्धा श्रद्धावानच म्हटलं पाहिजे. कारण म्हणून हा श्रद्धावानाचा आपला जो पहिला टप्पा 18 दिवसांचा असतो, तो श्रद्धावान आहे. की हे श्रद्धेच्या मार्गावरती की एकमेकांच्या असोसिएशनने का होईना, परंतु त्या मार्गावरती ते पाऊल टाकतायत. हे खूप महत्वाचं आहे. अन्ये त्वेम जानन्तः श्रुत्वा अन्येभ्य उपासते ते अपि चातितरन्त्येव मृत्युं श्रुतिपरायणः. हरे कृष्ण. माधुरी माताजी वाचायचंय आपल्याला. वाचा माताजी. डिस्टर्बन्स आहे का माताजी? हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. आपलं इतरही आहेत, इथून वाचायचंय ना? हो हो माताजी. असे इतरही आहेत जे आध्यात्मिक ज्ञानामध्ये, 1 मिनिट वरचा असणार आहे की दिसतंय का? हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. दिसते. हा, दिसाले. असे इतरही आहेत जे आध्यात्मिक ज्ञानामध्ये जरी निष्णात नसले तरी इतरांकडून
परमपुरुषांसंबंधी ऐकून त्यांची उपासना करण्यास प्रारंभ करतात. प्रमाणित व्यक्तींकडून ऐकण्याच्या त्यांच्या प्रवृत्तीमुळे ते सुद्धा जन्म मृत्यूचा मार्ग पार करतात. हरे कृष्ण. तात्पर्य वाचू? नाही, ठीक आहे माताजी, मी काही गोष्टी घेते, वाचलं तर मग मी तुम्हाला सांगते नक्की. हरे ओके. हरे कृष्ण. मग जे आपण आधीच्या श्लोकामध्ये ज्याचा उल्लेख केला, हेच काही काही गोष्टी इथे आहेत की बऱ्याच जणांना त्याचा गंधही नसतो, कारण जे आध्यात्मिक ज्ञानामध्ये निष्णात नसतात त्या गोष्टींबद्दल ते जाणू शकत नाहीत. काही लोक नास्तिकवादी, अज्ञेयवादी किंवा तत्वज्ञानी असल्याचे प्रतीत होईल, परंतु वस्तुतः त्यांना तत्वज्ञानाचा मुळीच गंध नसतो. साधारणतः मनुष्याच्या बाबतीत सांगावयाचं तर तो पुण्यात्मा असेल तर श्रवणाद्वारे त्याला प्रगती करण्याची सुसंधी प्राप्त होते. हा श्रवण विधी अत्यंत महत्वपूर्ण आहे. आधुनिक जगतामध्ये कृष्ण भावनेचा प्रसार केलेल्या श्री चैतन्य महाप्रभूंनी श्रवण करण्यावर अधिक जोर दिला. म्हणून श्रवणम, कीर्तनम पहिलं नाहीये बघा, श्रवणम आहे. कीर्तनम जरी सांगणारा जरी आध्यात्मिक ज्ञान देत असेल तरी श्रवणम ही पहिली सेवा आहे. म्हणून या श्रवणम इथे याला जास्त जोर दिलेला आहे. आणि म्हणून श्रवण केले म्हणून आपण म्हणतो यू हॅव टू बी अ गुड लिसनर एव्हरी टाइम. आपण बाकीही गोष्टींमध्ये की योग्य पद्धतीने ऐकणं आणि म्हणून ते श्रवण करणं, त्या श्रवणाने आपलं ज्ञानाची उन्नती करणं, त्या ज्ञानावरती आपण जास्तीत जास्त ज्ञान आकलन करण्याचा प्रयत्न करणं. श्रवण केले तर तो प्रगती करू शकतो. विशेष करून श्री चैतन्य महाप्रभू यांच्यानुसार त्याने हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे या दिव्य ध्वनीचे श्रवण करावे. म्हणूनच असे सांगण्यात आले आहे की लोकांनी आत्मसाक्षात्कारी व्यक्तींकडून श्रवण करून स्वतःचा लाभ करून घेतला पाहिजे. त्या योगे क्रमाक्रमाने सर्व काही जाणण्यास समर्थ बनले पाहिजे. म्हणूनच इतरांकडून, जसं मी मगाच्या काही श्लोकांमध्ये उल्लेख करताना उदाहरण देताना सांगितलं की कशा प्रकारे इतरांच्या द्वारे, म्हणूनच मग ज्यांच्या माध्यमातून कधी कधी बघा, म्हणून आपल्यासाठी माध्यम बनतं कोणीतरी. मग ही जी लिंक आहे 18 दिवसांच्या कोर्सची लिंक आहे, आता 5 फेब्रुवारीला वर्ग सुरू होणार आहे, तर मग ती लिंक सगळ्यांना शेअर करणं. मग जे येतील तसे येतील, तुम्ही निष्काम पद्धतीने तुमचं कर्म करा, पण तुम्ही ती सेवा करताय. आणि मग ज्यांना श्रवण, की मग तुम्ही 4 लोकांना तोंडी सुद्धा आपण म्हणतो ना वर्ड ऑफ माउथ, तसं आपण सांगू शकतो तोंडाने की असं असं आहे हा वर्ग. आणि तुम्ही निश्चित करा, याच्यामध्ये खूप सुंदर गोष्टी सांगितल्या जातात. आपल्याला भगवद्गीता खूप चांगल्या प्रकारे, भले एकदा नाही करणार, तुम्ही परत परत रिपीटही करू शकता. या सगळ्याचं ज्ञान देणं गरजेचं आहे. आणि मग त्या व्यक्तीलाही उत्तम गुरूंकडून ते आध्यात्मिक ज्ञान मिळू शकेल आणि त्या प्रकारे ते अनुशीलन करण्यास तयार होतील. यावत् संजायते किंचित सत्वं स्थावर जंगमम् क्षेत्र क्षेत्रज्ञ संयोगात तद्विद्धि भरतर्षभ. हरे कृष्ण. रीना माताजी. हरे कृष्ण माताजी. हे भरत वर्ष होईल का माताजी ते पण? हे भरतर्षभ, हे भरत अर्जुनाला म्हटलंय भगवंतांनी. ओके. हे हा. भरत अर्षभ, जर चर आणि अचर असे तू जे काही अस्तित्वात पाहत आहेस ते क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ यांच्या केवळ संयोगापासून निर्माण होते हे जाण. हरे कृष्ण माताजी. अरे, चर आणि अचर, हलणारी वस्तू आणि न हलणारी, अचर आणि चर, अच्युत आणि अच्युत. जसं च्युत म्हणजे फॉलिएबल, अच्युत म्हणजे इनफॉलिएबल, जे कुठेतरी घसरण होणारे आहेत, परंतु आध्यात्मिक व्यक्ती ही इनफॉलिएबल. भगवंत हे इनफॉलिएबल आहे, ते अच्युत आहे. आणि अशा प्रकारे चर आणि अचर, इथे जे काही तू अस्तित्वात पाहत आहेस, ज्या काही वस्तू आहेत हलणाऱ्या आणि न हलणाऱ्या, ते क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ यांच्या केवळ संयोगापासून निर्माण झालेलं आहे. कारण शरीर आणि शरीराला जाणणारे आत्मा आणि परमात्मा यांच्या संयोगातून ते प्रकट झालेले आहे. या श्लोकामध्ये सृष्टीच्या उत्पत्तीपूर्वी अस्तित्वात असणाऱ्या जीव आणि भौतिक प्रकृती या दोहोंचे विश्लेषण करण्यात आलेले आहे. सर्व सृष्ट पदार्थ म्हणजे भौतिक प्रकृती आणि जीव यांचा संयोग होय. सृष्ट पदार्थ, जीवात्मा आणि ती प्रकृती यांचा संयोग आहे. सृष्टीमधील वृक्ष, पर्वत इत्यादी अचर, मग या न हलणाऱ्या वस्तू आहेत. आणि इतर सर्व चर वस्तू या सर्व भौतिक प्रकृती आणि पराप्रकृती जीव यांच्या संयोगामुळे निर्माण होतात. मूळ कोणापासून आहे? भगवंतांपासून आहे, पराशक्ती.
आणि म्हणूनच कुठेतरी या जीवाला पराशक्तीचा भाग म्हटलेला आहे. ती तटस्थावर असली तरी ती पराशक्तीचाच भाग आहे. पराप्रकृतीचा अर्थात जीवाचा संपर्क झाल्याविना कोणत्याही वस्तूची उत्पत्ती होऊ शकत नाही. भगवंत हे परा आणि अपरा या दोन्ही प्रकृतीचे नियंता आहे. पदार्थ आणि प्रकृती यांचा संबंध नित्य आहे आणि यांचा संयोग भगवंतांमुळे होतो. म्हणून भगवंत परा आणि अपरा या दोन्हीही प्रकृतीचे नियंता आहेत. भौतिक प्रकृती ही त्यांचीच आहे आणि आध्यात्मिक प्रकृती ही त्यांचीच आहे. योगमाया आणि मोहमाया, भौतिक प्रकृतीची निर्मिती त्यांनीच केली आहे आणि पराप्रकृतीला या अपराप्रकृतीमध्ये स्थित केले जाते व या प्रकारे साऱ्या क्रिया आणि सृष्ट पदार्थ व्यक्त होतात. बघा, खूप सुंदर प्रकारे, थोडंसं कठीण आहे पण जाणण्याचा प्रयत्न करा की ही पराशक्ती म्हणजे जो जीव आहे त्या जीवाला या अपराशक्तीमध्ये जो या कनिष्ठ शक्तीचा कुठेतरी उपभोग घेतो आहे, पण ही निर्मिती कोणाची आहे? भगवंतांनी त्या पराशक्तीलाच अपराशक्तीमध्ये कुठेतरी स्थित केलेलं आहे, त्या जीवाला स्थित केलेलं आहे. आणि या सगळ्याच्या भौतिक प्रकृती, क्षेत्रज्ञ या सगळ्याच्या संयोगातून हे सृष्टी बनलेली आहे. अशा प्रकारे हे संयोगातून निर्माण होत आहे आणि हे सगळं जे काही अस्तित्वात आहे, चर आणि अचर, हलणारी आणि न हलणारी वस्तू, ही सगळी त्या संयोगापासूनच बनलेली आहे. हे तू जाणायचा प्रयत्न कर, हे भगवंत अर्जुनाला सांगतायत. समं सर्वेषु भूतेषु तिष्ठन्तं परमेश्वरं विनश्यस्त्वं विनश्यन्तं य पश्यति स पश्यति. हरे कृष्ण. प्रभुजी. हरे कृष्ण माताजी, मी वाचू? हरे कृष्ण. वाचा माताजी. मराठी प्रभुजी नाही वाचू शकत. वाचवा. जो मनुष्य सर्व देहांमध्ये जीवात्म्याला साथ देणाऱ्या परमात्म्याला पाहतो आणि जो जाणतो की नश्वर देहामधील आत्म्याचा आणि परमात्म्याचा कधीही विनाश होत नाही, तो यथार्थ रूपाने पाहतो. हरे कृष्ण माताजी. तात्पर्य वाचा माताजी. वाचा. हो वाचते. तात्पर्य: जो मनुष्य सत्संगाद्वारे शरीराचा स्वामी किंवा जीव आणि जीवाचा मित्र या 3 गोष्टींना संयुक्तपणे पाहतो, तो यथार्थ ज्ञानी होय. जोपर्यंत मनुष्याला आध्यात्मिक विषयांचे ज्ञान असलेल्या यथार्थ ज्ञानीचा सत्संग प्राप्त होत नाही, तोपर्यंत तो या 3 गोष्टींना पाहू शकत नाही. ज्यांना असा सत्संग लाभलेला नाही ते अज्ञानीच असतात. असे अज्ञानी लोक केवळ शरीरच पाहतात आणि त्यांना वाटते की शरीराच्या नाशाबरोबर सर्वच गोष्टींचा विनाश होतो, परंतु ही वस्तुस्थिती नाही. शरीराच्या नाशानंतर जीव आणि परमात्मा विविध प्रकारच्या चर आणि अचर पदार्थांमध्ये नित्य भ्रमण करीतच असतात. परमेश्वर या संस्कृत शब्दाचा अनुवाद काही वेळा जीवात्मा असा केला जातो, कारण जीव हा देहाचा ईश्वर असतो आणि शरीराच्या विनाशानंतर तो दुसरे रूप धारण करतो, या अर्थाने तो ईश्वर असतो. परंतु इतर काही जण परमेश्वर शब्दाचा अनुवाद परमात्मा असे करतात. दोन्ही दृष्टीने जीवात्मा आणि परमात्मा हे अस्तित्वात असतात, ते नश्वर नाहीत. जो या प्रकारे पाहतो तो वास्तविकपणे काय घडते ते पाहू. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मी शरीर नाही, आत्मा आहे आणि हा आत्मा शरीराच्या आतमध्ये आहे. मी शरीर नाहीये, मी आत्मा आहे. म्हणूनच त्या प्रकारे हा आत्म्याला जेव्हा शरीराच्या आतमध्ये बघतो आणि हा आत्मा अविनाशी आहे, हा आत्मा देहिनोऽस्मिन्यथा देहे कौमारम यौवनम जरा, की कौमार, मग ज्या प्रकारे अगदी बाल अवस्थेपासून वृद्धावस्थेपर्यंत हा आत्मा अविरतपणे प्रवास करीत असतो, हे आपल्याला दुसऱ्या अध्यायापासून जाणलंय आपण. आणि म्हणून तो अविनाशी आहे. हे शरीर नश्वर आहे. हा शरीरातला आत्मा आणि परमात्मा, म्हणून इथे त्याचा उल्लेख बऱ्याच वेळेला परमेश्वर, कारण तो त्या शरीराचा ईश्वर असतो. चैतन्य त्याच्यामुळे असतं. जी चेतना असते ती त्या आत्म्यामुळे असते. आत्मा हा त्या शरीराला चेतना देणार असतो आणि म्हणूनच या दृष्टीने जेव्हा जीवात्मा, परमात्मा, क्षेत्रज्ञ या तिन्ही म्हणजे क्षेत्र, शरीर आणि आत्मा आणि परमात्मा या गोष्टींना जेव्हा संयुक्तपणे जो जीव बघतो, तो निश्चितच योग्य प्रकारे ती गोष्ट जाणू शकतो. तो योग्य प्रकारे काय घडतं आहे, की एखादी कार आहे बघा, एखादी कार तुम्ही पार्क करून ठेवली तर ती नुसतीच उभी असेल, परंतु ती कार
जेव्हा चालवली जाईल ड्रायव्हर कडून, तेव्हा त्या कारमध्ये काहीतरी जान येईल ना. तेव्हा ती कार आहे बाबा, की मुव्हेबल आहे आणि ती कुठेतरी चालू लागते. तसं या शरीराचं आहे हो. हा आत्मा या शरीराला ड्राईव्ह करणार आहे. तो ड्रायव्हरच नसेल शरीरात, तर ते शरीर मृत आहे. आपण त्या शरीराला बॉडी म्हणून तसा जेव्हा मनुष्य मृत होतो, तेव्हा त्याची एका क्षणामध्ये जे एखादी कोणाचं नाव घेत असतात, म्हणजे मला तरी ते कधीच कधीच पटत नाही. कारण आपण म्हणतो ना, की पण शेवटी जी फॅक्ट आहे, म्हणजे आपण एखाद्याचं नाव घेत असतो, आपल्या कोणीतरी खूप क्लोज असतं आणि एखादी व्यक्ती आपण जेव्हा गमावतो, तेव्हा आपण त्या मृत व्यक्तीला एका क्षणामध्ये आपल्या कोणीतरी अगदी क्लोज असलं तरी बॉडी होऊन जाते त्याची. कारण ते शरीर होतं. फक्त शरीर म्हणून राहतं हो ते. नश्वर शरीर म्हणून राहतं. हे जाणायचंय. हे मटेरियल शरीर आहे फक्त. पृथ्वी, आप आ आ ज्या पंचतत्व, पंचमहाभूतांनी बनलेलं पृथ्वी, आप, वायू, अग्नी, जल या पंचमहाभूतांचं बनलेलं हे फक्त शरीर आहे. हे जाणायचंय आणि हे जो जाणतो, की तो आत्मा या शरीराला ड्राईव्ह केल्याशिवाय, कारण तोच हे सगळं ड्राईव्ह करत असतो. तो चैतन्य आहे या शरीराचा. तो जे हे जाणतो, तो योग्यप्रणे सगळ्या गोष्टी जाणू शकतो. समं पश्यन्नि सर्वत्र समवस्थितमीश्वरं न हि नस्यात्मनात्मानं ततो याति परां गतिम्. हरे कृष्ण. वसुधा माताजी वाचा. हरे कृष्ण माताजी. वाचा किरण प्रभूजी, वाचा. वाचा वाचा. जो मनुष्य सर्व जीवांमध्ये परमात्म्याला समान रूपाने उपस्थित असल्याचे पाहतो, तो मनामुळे स्वतःची अधोगती होऊ देत नाही. याप्रमाणे तो परमगतीला प्राप्त होतो. तात्पर्य पण वाचतो माता. वाचा प्रभूजी, वाचा. तात्पर्य: जीवात्म्याने भौतिक जीवनाचा स्वीकार केल्यामुळे त्याची स्थिती ही आध्यात्मिक जीवनातील स्थितीपेक्षा भिन्न झाली आहे. परंतु जर मनुष्याने जाणले की परमेश्वर हा परमात्मा रूपाने सर्वत्र स्थित आहे, अर्थात भगवंतांची उपस्थिती सर्व सजीव वस्तूंमध्ये तो तो पाहू शकला, तर विनाशकारी प्रवृत्तीमुळे तो स्वतःचे अधपतन होऊ देत नाही आणि म्हणून हळूहळू त्याची आध्यात्मिक जगतामध्ये उन्नती होते. मन हे सामान्यतया इंद्रिय तृप्ती करण्याच्या अधीन झालेले असते, परंतु मन परमात्म्यावर एकाग्र होते तेव्हा मनुष्याची आध्यात्मिक ज्ञानामध्ये प्रगती होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग जो पंडित हा समदर्शिना, जो प्रत्येक जीवामध्ये परमात्म्याला बघतोय, ती व्यक्ती जाणू शकते की हा आत्मा आणि परमात्म्याचा संबंध काय आहे. आणि त्याच प्रकारे काय आहे की मन ज्या 6व्या अध्यायामध्ये अर्जुन सांगतोय की मन इतकं वाईट आहे की त्या मनाला, म्हणजे मनाची गती तर आहेच, पण मन असा शत्रू आहे की मग याला मित्र बनवायचे का शत्रू बनवायचे हे आपल्यावर आहे. आणि या मनाला आपण पकडू शकत नाही. मी एक वेळ वाऱ्याला पकडू शकेन, पण मी मनाला पकडू शकत नाही. प्रल्हाद महाराज म्हणतायत, अहो बाहेर कुठे शत्रू शोधायला जाता, तुमचा शत्रू तुमच्या आतमध्येच आहे. तुमचं मन तुमचा शत्रू आहे आणि त्या शत्रूला तुम्हाला मित्र बनवायचं. त्या मनाला तुम्हाला माइंड करायचंय हो. माइंड म्हणतात ना, की डेफिनेटली तुम्हाला तुमच्या त्या मनाला तुम्हाला माइंड करायचंय, त्याला मार्गदर्शन करायचंय. त्या मनाला त्या आध्यात्मिक स्थितीवर न्यायचंय, त्या आध्यात्मिक ज्ञानावरती त्याचं. म्हणूनच मन, बुद्धी आणि इंद्रिय म्हणून ते जे रथ आहे ना, तो परत परत आठवा. कारण ती इंद्रिय आहेत, ती मन आहे, ती बुद्धी आहे आणि तो आत्मा आरूढ आहे त्याच्यामध्ये आणि त्या आत्म्याकडे लक्ष नाहीये. कारण का? कारण ती बुद्धी आहे, ते मन आहे आणि ती इंद्रिय यांच्यावरती सगळी वासना आहे हो. काम वासना आहे. ती इंद्रिय विषयांमध्ये तृप्त करण्याच्या मागे लागलेलं आहे ते मन. पण त्या मनाला जर कुठेतरी गुंतवलं ना, कुठेतरी म्हणजे अध्यात्मामध्ये गुंतवलं आणि परमात्म्याच्या ज्ञानासाठी गुंतवलं, तर निश्चितच तो त्या परमगतीची प्राप्ती करू शकतो. प्रकृत्यैव च कर्माणि क्रियमाणानि सर्वशः यः पश्यति तथात्मानं कर्तारं स पश्यति. हरे कृष्ण. वसुधा माताजी. जो मनुष्य पाहू शकतो की भौतिक प्रकृतीद्वारे निर्मित शरीरच सर्व कर्मे करते आणि आत्मा हा अकर्ता आहे, तोच यथार्थ रूपाने पाहतो. तात्पर्य वाचू. वाचा माताजी.
परमात्म्याच्या मार्गदर्शनानुसार भौतिक प्रकृती शरीराची निर्मिती करते आणि मनुष्याच्या शरीराशी संबंधित जी काही कर्मे घडतात ती त्याच्याद्वारे केली जात नाही. सुखासाठी किंवा दुःखासाठी जे काही मनुष्य करतो ते त्याला आपल्या शारीरिक रचनेमुळे करणे भाग पडते. तथापि आत्मा हा शारीरिक क्रियांच्या अतीत असतो. गतकाळातील इच्छेनुसार मनुष्याला वर्तमान देह प्राप्त होतो. इच्छापूर्ती करण्यासाठी त्याला देह प्रदान केला जातो आणि देहाद्वारे तो इच्छेनुसार कर्म करतो. वस्तुतः शरीर म्हणजे भगवंताने जीवाच्या इच्छापूर्ती करण्यासाठी रचलेले यंत्रच आहे. इच्छामुळेच मनुष्य कठीण परिस्थितीत सापडतो आणि सुख दुःख भोगतो. जेव्हा जीवाच्या ठायी ही दिव्य दृष्टी विकसित होते तेव्हा या दिव्य दृष्टीमुळेच तो शारीरिक क्रियापासून अलग होतो. ज्याला अशी दिव्य दृष्टी प्राप्त झाली आहे तोच वास्तविक तत्वदर्शी होय. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणून जो जाणतो आहे की ही जी आपण जे म्हणतो की कर्म करण्याच्या, आणि म्हणूनच ज्या कर्माला आपण जाणलं आधीच्या अध्यायांमध्ये, कर्म, विकर्म आणि अकर्म, मग जे कर्म केलं जातं या कर्मानुसारच तो पुढचा देह प्राप्त होतो. आणि ही कर्म त्या शरीराला, जणू काही हे शरीर म्हणजे यंत्र आहे. मनुष्य तिथे लिहिलंय खूप सुंदर तात्पर्यात की गतकाळातील इच्छेनुसार मनुष्याला वर्तमान देह प्राप्त होतो. इच्छापूर्ती करण्यासाठी त्याला देह प्रदान केला जातो आणि देहाद्वारे तो इच्छेनुसार कर्म करतो. वस्तुतः शरीर म्हणजे भगवंतांनी जीवाच्या इच्छापूर्ती करण्यासाठी रचलेलं यंत्रच आहे. इच्छांमुळेच मनुष्य कठीण परिस्थितीत सापडतो आणि सुख आणि दुःख भोगत असतो. जेव्हा जीवाच्या ठायी ही दिव्य दृष्टी विकसित होते की आपण आपल्या कर्माचे भोग भोगतो आहोत, आपण त्या कर्माला सुधारलं पाहिजे आणि आपण त्या इच्छांना कुठेतरी वळवलं पाहिजे, त्या इच्छांना थांबवलं पाहिजे, कारण कुठेतरी फक्त त्या इंद्रिय विषयांचाच भोगत नाही राहायचंय, अध्यात्माकडे निश्चितच कुठेतरी जाणायचंय, त्या परमात्म्याला जाणायचं आहे. तो आत्मा आणि परमात्मा आपल्या शरीरामध्ये स्थित आहे, पण आपण फक्त शरीराशी निगडीत राहतो. परंतु जो हे जाणतो की हा शरीर आणि आत्मा हा वेगवेगळा आहे, हा आत्मा या शरीरातलं चैतन्य आहे, आणि हे सगळं जो जाणतो की ही शरीर फक्त त्या क्रियांशी संलग्न आहे आणि हा देह फक्त त्या इच्छांमुळे प्राप्त झालाय, जे कुठलं 84 योनीमधलं शरीर प्राप्त होतंय ते फक्त त्या इच्छेपोटी प्राप्त होतंय. जणू काही ते मशीन म्हणजे यंत्र म्हणून दिलेलं आहे भगवंतांनी की तुमची इच्छापूर्ती त्याच्याने तुम्ही इच्छापूर्ती करा तुमची. परंतु जो हे सगळं जाणतो आहे तो निश्चितच या सगळ्या गोष्टींना व्यवस्थितपणे जाणू शकतो. तो व्यवस्थितपणे त्याचं ज्ञान घेऊ शकतो आणि त्यालाच ती दिव्य दृष्टी प्राप्त होऊ शकते आणि तो अध्यात्माकडे वळून मग तो आध्यात्मिक उन्नती साधू शकतो. यदा भूत पृथग्भावम् एकस्थमनुपश्यति तत एव च विस्तारं ब्रह्म संपद्यते तथा तदा. हरे कृष्णा. रीना माताजी. हरे कृष्ण माताजी. जेव्हा विवेकी मनुष्य निरनिराळ्या भौतिक शरीरांमुळे होणारे पृथक स्वरूप पाहण्याचे थांबवितो आणि जीवांचा सर्वत्र कसा विस्तार झाला आहे हे पाहतो, तेव्हा त्याला ब्रह्माची प्राप्ती होते. हरे कृष्ण माताजी. तात्पर्य वाचाल माताजी. हरे कृष्ण. हो नक्की. हरे कृष्ण माताजी, नक्की. तात्पर्य: जेव्हा मनुष्य पाहू शकतो की आत्म्याच्या विविध इच्छांनुसार निरनिराळ्या शरीरांची निर्मिती होते आणि जीवाचा त्यांच्याशी काही संबंध नसतो, तेव्हा तो यथार्थ रूपाने पाहतो. देहात्म बुद्धीमुळे आपल्याला कोणी देवता असल्याचे, कोणी मनुष्य असल्याचे, तर कोणी कुत्रा, मांजर इत्यादी असल्याचे आढळते. परंतु ही वास्तविक दृष्टी नसून भौतिक दृष्टी आहे. देहात्म बुद्धीमुळेच आपल्याला हे प्राकृत भिन्नत्व दिसते. भौतिक शरीराच्या विनाशानंतर आत्मा हा एकच राहतो. भौतिक प्रकृतीच्या संपर्कामुळे जीवात्म्याला निरनिराळ्या प्रकारचे देह प्राप्त होतात. जेव्हा मनुष्य हे पाहू शकतो तेव्हा त्याला आध्यात्मिक दृष्टी प्राप्त होते. याप्रमाणे मानव, प्राणी, लहान मोठा इत्यादी पृथक भावातून मुक्त झाल्यावर मनुष्याची चेतना शुद्ध होते आणि आपल्या आध्यात्मिक स्वरूपात स्थित होऊन तो कृष्ण भावनेचा विकास करू शकतो. त्यानंतर तो सर्व गोष्टी कशा प्रकारे पाहतो याची स्पष्टीकरण पुढील श्लोकामध्ये करण्यात आले आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जो शरीराच्या भावनांशी
निगडीत ज्या काही गोष्टी आहेत तो योग्य प्रकारे जाणतो की आपल्या कर्मामुळे आपल्याला हे मग जो कोणी कुत्रा आहे, मांजर आहे, हे सगळं शरीराशी संलग्न आहे, हे त्या भौतिकतेशी संलग्न आहे. पण जो या आत्म्याला जाणतो की त्याचा काहीही संबंध नाही, आत्मा हा अविनाशी आहे, आत्मा हा अविरत प्रवास करतोय, जसा तो बालपणापासून वृद्धत्वापर्यंत करतोय, तशाच प्रकारे तो एक शरीर टाकून तेव्हा ते एक शरीर जीर्ण झाल्यानंतर तो दुसरं शरीर स्वीकारतोय. पण तो आत्मा हा एकच आहे. प्रत्येकाच्या शरीरामध्ये हा आत्मा आणि म्हणूनच या आत्मा हा अविनाशी आहे. म्हणून या भौतिकतेतून बाहेर पडून जेव्हा हा या गोष्टींना जेव्हा आत्मिक पातळीवर जाणतो, तेव्हा त्या शारीरिक संलग्नतेमधून तो कुठेतरी बाहेर पडतो. तो शारीरिक पृथक्करणामधून त्या पृथक्तेमधून कुठेतरी बाहेर पडतो. कारण त्या शारीरिक संज्ञांशी तेव्हा आपण निगडीत असतो, तेव्हा मला हे हवंय, मला ते, मला हे नटायचंय, मला हे करायचंय, मला ते, कारण हे शरीराशी संलग्न भावना आहेत. पण जेव्हा तो त्याच्याही पलीकडे जातो आणि तो शरीर आणि आत्मा यांना भिन्न स्वरूपामध्ये जाणतो आणि मग पुढे जाऊन आत्मा हा परमात्म्याचा अंश आहे हे जेव्हा जाणतो, तेव्हा तो त्या प्रकारे जाणू शकतो. एक सेकंद मी त्या माताजींचा कॉल घेऊन त्या जान्हवी माताजी होत्या. सांगायला खूप आनंद होतोय, की गुरु महाराज इथे आलेले आहेत. मुंबईमध्ये आलेत. ज्या मुंबईत ते डिव्होटीज आहेत, तर त्यांचा एक ग्रुप केलेला आहे आणि प्रयत्न आहे, की गुरु महाराजांना भेटायला जायचंय. तर आता माताजी त्यांना सेवा दिलेली आहे. त्या मालाडला राहतात. तर आपल्यापैकी मुंबईत कोण राहतंय? रीना माताजी कुठे राहतायत? माताजी मी गुजरातमध्ये गांधीधामला आहे. गांधीधामला आहे. आता गुरु महाराज तिथे येऊन गेले अहमदाबादमध्ये ना? काय आयडिया नाही हां, माताजी. नसेल माहिती. मला वाटतं लांब आहे ना तिथून तुमच्या इथून. पण हो, तेव्हा ग्रुप 5 वगैरे घंटे नव्हता लागतात. केला. हो, बरोबर, बरोबर. बाकी कोणी मुंबईमध्ये राहणारं कोणी आहे? वसुधा माताजी तर लांब राहतात. किरण प्रभूजी आपण कुठे राहता? हां, आपणही लांबच आहात प्रभूजी. कुठे आहे प्रभूजी आपण? कोल्हापूर. कोल्हापूर. येस, येस. कोल्हापूर. म्हणजे मुंबईतलं नाहीये कोणी. हरकत नाही. माधुरी माताजी बरोबर. कुठे राहतात? हा, मी पण कोल्हापूर, जयसिंगपूर. कोल्हापूर. अच्छा, म्हणजे सगळे हं. मुंबईचे कोणी नाही. मला वाटतं सुनील प्रभूजी आज आले नाहीयेत. ते आहेत मुंबईचे. पण आपण एक मुंबईच्या डिव्होटीजचा ग्रुप केलाय. त्याच्यात बऱ्याच डिव्होटीजना ऍड केलेलं आहे. तर असा प्रयत्न आहे, काही सेवा असेल किंवा सगळे मिळून जाण्याचा असा एक प्रयास असेल, तर आता ते कळेल. म्हणजे त्या माताजींच्या गाईडन्सवरून त्यांना त्या ऑलरेडी टचमध्ये आहेत तिथल्या ह्याच्यामध्ये. तर जुहूला जे मंदिर आहे मोठं, तिथे मला वाटतं गुरु महाराज आलेले आहेत आणि आता बघूया म्हणजे कसा त्यांचा प्रोग्राम आहे ते हळूहळू कळेल. तर त्या संदर्भातच फोन केला होता त्यांनी. तर अशा प्रकारे या पृथक भावातून तो मुक्त होतो आणि तेव्हा तो आध्यात्मिक उन्नती साधू शकतो. आपण पुढे जाऊया. अनादित्वा निर्गुणत्वात् परमात्मायमव्ययः शरीरोऽस्थपि शरीरस्थोऽपि कौन्तेय न करोति न लिप्यते. हरे कृष्ण. किरण प्रभूजी वाचणार? येस माताजी. हरी. हे अनादित्वाच्या दृष्टीने युक्त आहे. जे अनादित्वाच्या दृष्टीने युक्त आहेत ते पाहू शकतात की अव्ययी आत्मा हा दिव्य, शाश्वत आणि त्रिगुणातीत आहे. हे अर्जुना, भौतिक शरीराच्या संपर्कात असून देखील आत्मा काही करीतही नाही किंवा कोणत्या गोष्टीमुळे लिप्तही होत नाही. तात्पर्य, भौतिक शरीराच्या जन्माबरोबरच जीवाचाही जन्म झाल्याचे प्रतीत होते, परंतु वस्तुतः जीव हा शाश्वत अजन्म आहे आणि तो प्राकृत शरीरामध्ये स्थित असला तरीही तो दिव्य आणि शाश्वत आहे, म्हणून त्याचा विनाश होऊ शकत नाही. स्वरूपतः
तो आनंदमयी आहे. जीव स्वतःहून कोणत्याही भौतिक कार्यामध्ये संलग्न होत नाही, म्हणून त्याने भौतिक देहाच्या संपर्कात असताना ती केलेली कर्मे त्याला लिप्त करू शकत नाही. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. बघा, तो आत्मा त्या अर्थामध्ये आरूढ आहे, तो सगळं बघतोय. पण शरीर जे काही करत आहे या शारीरिक गरजांशी निगडीत आणि म्हणूनच त्या शारीरिक पातळीवर विचार केल्यामुळे जीव त्या प्रकारे त्या जीवात्म्याला बद्ध केलेलं आहे शरीराने, परंतु तो स्वतःहून काही करत नाही. आणि म्हणूनच तो अविनाशी आहे, तो लिप्त आहे, तो आध्यात्मिक आहे, मूळ आध्यात्मिक आहे, तो दिव्य आहे, तो आनंदमयी आहे, कारण तो भगवंतांच्या स्वरूपाचा आहे. तो सच्चित आनंद आहे, कारण तो आनंदमय, तो परमात्म्याचा अंश आहे. पण हे जो जाणतो आहे तोच त्या परमात्म्याला जाणू शकतो, तोच त्या परमधामाला पोहोचू शकतो. आणि म्हणूनच या गोष्टीला जाणणं गरजेचं आहे, हे ज्ञान घेणं गरजेचं आहे. यथा सर्वगतं सौक्ष्म्यात् दाकाशं नोपलिप्यते सर्वत्रावस्थितो देहे तथात्मानोपलिप्यते. हरे कृष्ण. माधुरी माताजी वाचणार. हरे कृष्ण माताजी वाचते. आकाश सर्वव्यापी असूनही ते आपल्या सूक्ष्मतेमुळे कोणत्याही वस्तूने लिप्त होत नाही. त्याचप्रमाणे ब्रह्मदृष्टीमध्ये स्थित झालेला आत्मा शरीराशी लिप्त होत नाही. तात्पर्य वाचू ना. हो, वाचा वाचा. तात्पर्य: वायू हा पाणी, चिखल, विष्ठा इत्यादी सर्व पदार्थात प्रवेश करतो, परंतु तो कशातही लिप्त होत नाही. त्याचप्रमाणे जीव जरी विविध प्रकारच्या शरीरांमध्ये स्थित असला तरी स्वतःच्या सूक्ष्म स्वरूपामुळे त्या शरीरांपासून अलिप्तच राहतो. म्हणून प्राकृत डोळ्यांनी जीव या शरीराच्या संपर्कात कसा आहे आणि शरीराच्या विनाशानंतर तो कसा बाहेर जातो हे पाहणे अशक्यच आहे. कोणत्याही वैज्ञानिकाला हे सिद्ध करता येत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ज्याप्रमाणे वायू, ज्याप्रमाणे वारा, आपण बघतो वारा हा पाणी, चिखल किंवा विष्ठा या इत्यादी स्वरूप सगळ्यामध्ये, कारण वारा वाहत असतो, सदैव वाहत असतो वारा, आणि तो वाहणारा वारा हा सगळ्यामध्ये प्रवेश करतो, परंतु तो त्यांच्यामध्ये मिसळत नाही, लिप्त होत नाही, म्हणजे मिसळत नाही. आणि म्हणूनच तसंच या जीवाचं आहे. हा जीवात्मा, इथे जीव म्हणजे आत्मा, जीव म्हणजे शरीर नाही. आणि म्हणूनच इथे दिलेलं आहे की विविध प्रकारच्या, भगवंतांनी सांगितलेलं आहे की विविध प्रकारच्या शरीरांमध्ये हा आत्मा स्थित असला तरी सूक्ष्म रूपामुळे इतका सूक्ष्म आहे की तो केसाच्या टोकाच्या एकाच 10,000 भाग इतका तो सूक्ष्म आहे. तो आपल्या डोळ्यांना दिसत नाही, कारण आपली इंद्रिय सदोष आहे. आणि म्हणून आपल्या डोळ्यांना तो कसा प्रवेश करतो आणि तो कसा या शरीरातून बाहेर जातो हे दिसत नाही. म्हणून मनुष्य जेव्हा मरण पावतो तेव्हा तो आत्मा त्या शरीरातनं निघून जातो, हे कुणालाही दिसू शकत नाही. हे पाहणे कुठल्याच वैज्ञानिकाला सिद्ध करणे शक्य झालेले नाहीये. आतापर्यंत तुम्ही जाणा की कुणीतरी त्या शरीरातला आत्मा निघून गेलेला आहे हे आपण फक्त म्हणतो, पण कोणीतरी ते बघितलेलं आहे का? जे काही स्वरूपामध्ये कुणालाच ते बघणं, या शारीरिक म्हणजे जे आपलं शरीर आहे, या शरीराला हे बघणं, हे शरीरांच्या डोळ्यांना, म्हणजे ज्या डोळ्यांची तेवढी क्षमता नाही की त्या आत्म्याला आपण बघू शकतो. तो आत्मा इतक्या सूक्ष्म स्वरूपामध्ये तिथे उपस्थित असतो आणि त्यानंतर तो तिथून बाहेर पडतो. देहिनोऽस्मिन्यथा देहे, की पुन्हा पुन्हा, कारण त्या देहातनं तो अविरत प्रवास करतोय, हेही तो आत्मा मात्र आहे तसाच असतो. तो बाल्यावस्थेत पण आत्माच असतो आणि तो वृद्धावस्थेत गेल्यानंतरही तसाच आत्मा असतो. ते शरीर बदललंय हो, त्या शरीरामध्ये बदल झालेले आहे. म्हणून आपण जर म्हटलं की आपल्याला पुन्हा वृद्ध झाल्यानंतर 2 महिन्याचं व्हायचंय, ते शक्य होत नाही हो आपल्याला. आणि म्हणून इथे हा श्लोकामध्ये जाणण्याचा हे मुख्य उद्देश आहे की तो आत्मा त्या शरीरामध्ये मिसळत नाही. जसं आकाश पसरलेलं आहे, अगदी अगदी अथांग पसरलेलं आहे, आणि अथांग आकाशामध्ये तो वारा त्या आकाशामध्ये स्थिरावतोय, आणि आकाशामध्ये सुद्धा सूर्य, चंद्र, तारे आणि ग्रह आहेत, परंतु त्या आकाशामध्ये ते आकाश कुणातही, सूर्यामध्ये, चंद्रामध्ये कुणातही मिसळत नाही. त्याचं स्वतंत्र अस्तित्व आहे. आणि त्याचप्रमाणे आत्म्याचं आहे. तो त्या शरीरामध्ये मिसळत नाही. तो त्या शरीराशी निगडीत आहे, परंतु त्या शरीराच्या
शरीरामध्ये मिसळत नाही. तो त्याचं अस्तित्व हे वेगळं आहे. तो अभिन्न आहे शरीरापासून. सॉरी, भिन्न आहे, की शरीर आणि आत्मा आपले वेगवेगळे आहेत हे जाणणं गरजेचं आहे. हे ज्ञान गरजेचं आहे. जो आपल्या फक्त शरीराला म्हणजे अनेक आपण ज्या निर्विकारांबद्दल जाणलं, की ज्या अनेक निर्विशेषवाद्यांबद्दल जाणलेलं आहे, जे अद्वैतवादी जे आत्मा आणि परमात्मा यांना एकरूप अवस्थेमध्येच बघतात, ते या सगळ्याला वेगळ्या दृष्टीने बघितलं जातं. पण खरी परिस्थिती काय आहे, खरं ज्ञान काय हे जाणणं त्या आध्यात्मिक गुरूंकडून, प्रमाणित व्यक्तींकडून हे जाणून घेणं खूप गरजेचं आहे. आणि म्हणून इथे जाणायचं आहे, की तो शरीर आणि आत्मा हे वेगवेगळे आहेत. त्या शरीरामध्ये तो आत्मा मिसळत नाही. त्या शरीराच्या आतमध्ये असतो, पण म्हणून तो त्या शारीरिक गोष्टींमध्ये मिसळत नाही. तिथे तो आरूढ आहे, तिथे इंद्रिय आहेत, मन आहे, बुद्धी आहे. तो आत्मा त्या शरीरामध्ये त्या त्या रथामध्ये आरूढ झालेला आहे, पण त्याच्याकडे लक्षच नाहीये हो. कारण फक्त त्या शारीरिक भावनांशीच निगडीत आहोत. त्याचप्रमाणे इथे विश्वाला सूर्याचं जे आपण आता बघितलं, यथा प्रकाशयत्येकः कृत्स्नं लोकमिमं रविः क्षेत्रं क्षेत्री तथा कृत्स्नं प्रकाशयति भारत. हरे कृष्ण. वसुधा माताजी. हे भारता, ज्याप्रमाणे एकमेव सूर्य संपूर्ण विश्वाला प्रकाशित करतो, त्याचप्रमाणे शरीरात असणारा एकमेव जीव चेतनेद्वारे संपूर्ण शरीराला प्रकाशित करतो. तात्पर्य वाचून. वाचा माताजी. सावकाश वाचा. थोडंसं. चेतनेसंबंधी विविध मते आहेत. भगवद्गीतेच्या श्लोकामध्ये सूर्य आणि सूर्यप्रकाशाचे उदाहरण देण्यात आले आहे. ज्याप्रमाणे सूर्य हा एकाच ठिकाणी स्थित असतो तरी तो संपूर्ण विश्वाला प्रकाशित करतो, त्याप्रमाणे अनुरूप सूक्ष्मजीव जरी या शरीराच्या हृदयामध्ये स्थित असला तरी चेतनेद्वारे तो संपूर्ण शरीराला प्रकाशित करतो. म्हणून ज्याप्रमाणे सूर्यप्रकाश हा सूर्याच्या अस्तित्वाचे प्रमाण आहे, त्याप्रमाणे चेतना ही आत्म्याच्या अस्तित्वाचे प्रमाण आहे. जेव्हा आत्मा शरीरामध्ये उपस्थित असतो तेव्हा संपूर्ण शरीरभर चेतना पसरलेली असते आणि ज्या क्षणी आत्मा शरीराचा त्याग करतो त्याच क्षणी चेतना ही नाहीशी होते. हे कोणताही बुद्धिमान मनुष्य जाणू शकतो. म्हणून चेतना ही पदार्थाच्या संयोगीकरणामुळे निर्माण होत नाही. चेतना ही जीवात्म्याचे लक्षण आहे. जीवाची चेतना ही जरी गुणात्मक दृष्ट्या परमचेतनेशी एकरूप असली तरी ती श्रेष्ठ नाही, कारण एका विशिष्ट शरीरातील चेतना ही दुसरे शरीर व्याप्त करू शकत नाही. परंतु जीवाचा मित्र असणारा परमात्मा सर्व शरीरामध्ये उपस्थित असतो आणि त्याला सर्व शरीराची जाणीव असते. हाच परमचेतना आणि जीवचेतना यातील भेद होय. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणून हाच आत्मा आणि परमात्म्यामधला फरक. जसं जसं पहिल्या काही श्लोकांमध्ये आपण सांगताना सांगितलं, की क्षेत्र म्हणजे काय. मग तो जो शेतकरी दाखवलाय आणि तो फक्त आपल्या शेताला जाणतो. पण तो जो सूर्य आहे, भगवान सूर्य जे आहेत, ते सूर्य भगवान सगळ्या शेतांना जाणतात, कारण ते सर्वत्र प्रकाश पोहोचवतात. आणि म्हणूनच अशाच प्रकारे हा सूर्य सगळीकडे जसा सूर्यप्रकाश पोहोचवतो, त्याचप्रमाणे हा देहामध्ये असणारा जो जीव आहे, हा जीवात्मा आहे, हा या देहामध्ये ती चैतन्य निर्माण करत असतो. आणि हे चैतन्य जोपर्यंत जीव या शरीरामध्ये आहे, जोपर्यंत आत्मा या शरीरामध्ये आहे, तोपर्यंत हे चैतन्य आहे. नाहीतर ते चैतन्य निघून जातं. आणि ज्या क्षणी आत्मा शरीराचा त्याग करतो, त्याच क्षणी ती चेतना ही जी चेतना आहे ना, हा कॉन्शियसनेस. आणि म्हणूनच ही चेतना, या चेतनेला हे चैतन्य जाणायचंय. शरीरभर ही चेतना, हे शरीर ज्या आनंदाने फुलून जातं किंवा कुठल्याही भावनांमध्ये फुलून जातं, कारण ती चैतन्य हे त्या आत्म्यापासून असतं, हे जाणायचंय हो मनुष्याने. मनुष्य फक्त त्या शारीरिक भावनांशीच निगडीत आहे. त्या आध्यात्मिक असलेल्या आत्म्याकडे त्याचं लक्षच नाहीये. कारण फक्त आपल्या शारीरिक भावनांशी, आणि त्याला कुठेतरी वाटतं या चेतना ही पदार्थ निर्मितीच आहेत, त्या शरीराशी निगडीत आहेत. नाही, तर ते त्या आत्म्याशी निगडीत आहे. परंतु हेही जाणायचंय, की तो आत्मा आणि परमात्मा हा एकाच पातळीवर नाही. जरी आत्म्यामध्ये परमात्म्याचा अंश असला तरीही आत्मा हा परमात्मा असू शकत नाही. जीव हा ईश्वर असू शकत नाही. जीव हा परमात्मा असू शकत नाही. कारण शेवटी परमात्मा हा सुपर हेड आहे. सुप्रीम जो सर्वोच्च नियंत्रण करणारा आहे, तो परमात्मा आहे. आणि म्हणूनच इथे जाणायचंय, की आत्मा आणि परमात्मा याच्यातला भेद जाणायचा आहे. जसं समुद्राचं उदाहरण देताना एक थेंब हाही खारट असतो समुद्रातला, पण समुद्र जसा खारट असतो, त्या समुद्राची जी काही परिमाणात्मक जे आहे
ते मात्र त्या एका थेंबामध्ये येऊ शकत नाही. आणि म्हणूनच क्वालिटेटिव्हली आपण भगवंतांसारखे आहोत, पण क्वांटिटेटिव्हली नाही, हे जाणायचं आहे. आणि म्हणूनच संपूर्ण चेतनेद्वारे शरीराला चैतन्य करणारा हा तो जीवात्माच असतो. हे चैतन्य या जीवात्म्यापासूनच मिळालेलं असतं. क्षेत्र क्षेत्रज्ञयोरेव क्षेत्रज्ञयोरेवम् अंतरं ज्ञानचक्षुषा भूत प्रकृती मोक्षं च ये विदुर्यान्ति ते परम. हरे कृष्ण. रीना माताजी वाचा. हरे कृष्ण माताजी. जे ज्ञान चक्षुने क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ यातील भेद पाहतात आणि भौतिक प्रकृतीपासून मुक्त होण्याचा मार्गही जाणू शकतात, त्यांना परमलक्ष्याची प्राप्ती होते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. ज्ञान चक्षु म्हणून हे ज्ञानाचे चक्षु गरज आहे. बघा, एखादी गाडी आहे, एखादी गाडी बिघडली. गाडी बिघडल्यानंतर त्या गाडीतला ड्रायव्हर, जो काही गाडीचा मालक असतो, तो ती गाडी जर बघितला तर त्याला ते कळणार आहे का हो? कारण त्याला त्याचं ज्ञानच नाही. पण ज्ञानाचे चक्षु ज्याला, की त्या गाडी रिपेअर करण्यासंबंधीच्या गॅरेजमध्ये घेऊन गेल्यानंतर तो गॅरेजचा मेकॅनिक मात्र एका मिनिटात ती गाडी नीट करून देऊ शकतो, कारण त्याच्यातला फॉल्ट तो जाणू शकतो. कारण त्याच्याजवळ त्या ज्ञानाचे चक्षु आहे, त्याच्याजवळ ते ज्ञान आहे. आणि म्हणूनच ज्याजवळ जे ज्ञान चक्षुने क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ, की जे शरीर आणि आत्मा यातला फरक जाणतात, आणि हा आत्मा या परमात्म्याचा संशय, कठोपनिषदामध्ये खूप सुंदर आकृती दिलेली आहे, की ज्या प्रकारे आत्मा आणि परमात्मा हे एका शरीर रूपी अशा झाडावर बसलेले आहेत, आणि हे झाड म्हणजे शरीर आहे, आणि या झाडावरती आत्मा आणि परमात्मा हे पक्षी बसलेले आहेत दोन्ही. आणि तो आत्मा नावाचा पक्षी हा स्वतःच्याच गोष्टींमध्ये गुंतलाय, की मग ते दागदागिने दाखवलेले आहेत. खूप सुंदर आकृती आहे, ती मला जमली तर मी नक्की पुढच्या वेळेला शेअर करेन. पण ती आत्मा तो सगळं खाण्यामध्ये, त्या शरीराच्या ज्या काही गरजा पुरवायच्या आहेत त्याच्यामध्येच अडकलेला आहे. तो परमात्मा मात्र सगळं बघतोय, पण त्याच्याकडे लक्षच नाही हो त्याचं, कारण तो विसरलेला आहे पूर्णपणे. त्याला सगळं त्या मायेने गुरफटलेलं आहे हो, की मला हे हवंय, मला ते हवंय. त्या वासनेमध्ये तो सगळा गुरफटलेला आहे. मग त्याचं लक्ष कुठे परमात्म्याकडे? त्याला विस्मृती झालेली आहे सगळी. इतकं सुंदर हे असं, की परमात्मा सगळं बघतोय हो, तरी सगळं परमात्मा निरीक्षण करतोय प्रत्येक क्षणी. मग प्रत्येक ज्या निरनिराळ्या निरनिराळ्या ज्या अवस्था आहेत ना, तुम्ही जागृत अवस्थेमध्ये असता, मग लहान म्हणजे त्याच्यामध्ये सुप्त अवस्था असते, त्यानंतर स्वप्न अवस्था असते, त्यानंतर मग ती त्याला म्हणतात की अगदी गाढ झोप लागलेली असते ना, अशा अवस्थेमध्ये पण आपण असतो. तर अशा अवस्थेमध्ये मग शरीर कधी-कधी शरीर झोपलेलं असतं, आणि मग तो आत्मा ते मन झोपलेलं नसतं. पण शरीर आणि मन, मग जेव्हा आपण निद्रावस्थेमध्ये असतो, अगदी गाढ झोपेमध्ये असतो, तेव्हा आपल्याला आपलं काहीही कळत नसतो. पण तिथे तो आत्मा आणि परमात्मा मात्र पूर्णपणे तिथे अगदी सक्षमपणे सगळं बघत असतात. म्हणजे तितकी त्यांची ती, की आत्मा आणि परमात्म्याचं सगळं लक्ष असतं, आणि ते मात्र तिथे पूर्णपणे त्यांचं लक्ष आणि निरीक्षण करत असतात. आणि त्या अवस्थेमध्ये ते जागृत असतात. आत्मा आणि परमात्म्याचं निरीक्षण हे आपल्या शरीराशी कायम असतं. आणि म्हणूनच तो ड्रायव्हर आहे ना, तो आत्मा आहे त्या शरीरातला, चैतन्य देणारा त्या शरीराला, चेतना देणारा हा तो शरीराच्या आतमध्ये राहतो. म्हणून आपण शरीर नाही, आत्मा आहोत, आणि हा आत्मा शरीराच्या आतमध्ये आहे, हे जाणायचं आहे. पण तो कुठेही शरीरामध्ये मिसळत नाही, ही गल्लत करू नका. आणि म्हणूनच जीव आणि आत्मा याला निरनिराळ्या भिन्न रीतीने जो या शरीर, आत्मा आणि परमात्मा यांना जाणतो, तो आपल्या ज्ञानचक्षुनी हे व्यवस्थितपणे जाणू शकतो. आणि जो हे जाणतो त्याला निश्चितच त्या परमलक्ष्याची प्राप्ती होते. कारण बघा, हा देह म्हणजे जड तत्व आहे, हे मनुष्याला समजू शकतो. 24 तत्वांसह असणाऱ्या या देहाचं विश्लेषण करता येते. शरीर हे स्थूल अभिव्यक्ती आहे, तर मन आणि मानसिक विकार या सूक्ष्म अभिव्यक्ती आहेत. मी जसं म्हटलं, की पंचमहाभूतांनी बनलेलं शरीर हे जड शरीर आहे, की जे स्थूल शरीर आहे. आणि जे सूक्ष्म शरीर आहे ते कुठलं? मन, बुद्धी आणि खोटा अहंकार यांनी बनलेलं आहे, हे सूक्ष्म शरीर आहे. आणि जीवनाची लक्षणं म्हणजे या अभिव्यक्तीचा संयोग असतो. मग सुस्थूल शरीर आणि सूक्ष्म शरीर यांचा जो संयोग आहे, ती म्हणजे जीवनाची लक्षणं. जी काही कॅरेक्टर, ज्या ज्या असा मनुष्य आहे, असं त्याचा स्वभाव आहे, हे सगळी त्याची संलग्न या मन आणि शरीराशी संलग्नित अशी लक्षणं असतात. परंतु या सर्वांच्या पलीकडे आत्मा असतो.
आणि त्याहूनही श्रेष्ठ परमात्मा असतो. आत्मा म्हणजे स्थूल शरीर, सूक्ष्म शरीर, आत्मा, परमात्मा ज्या 24 तत्वांनी शरीर बनलेलं आहे ते एक शरीर आहे आणि शरीराच्या भावनेशी निगडीत आहे. पण आत्मा आणि परमात्मा हे 25-26 ही तत्व आहेत. आणि म्हणूनच आत्मा आणि परमात्मा हे भिन्न आहेत. या भौतिक जगताचे संचालन जीव आणि 24 तत्वांच्या संयुक्तीकरणामुळे होते. संपूर्ण भौतिक सृष्टीची रचना ही आत्मा आणि भौतिक तत्वांच्या संयोगामुळे होते. हे जो पाहू शकतो आणि त्याचबरोबर परमात्म्याची ही स्थिती पाहू शकतो तो आध्यात्मिक जगतात प्रवेश करण्यास पात्र होतो. ही संलग्नता क्षेत्र क्षेत्र म्हणजे शरीर आहे आणि क्षेत्रज्ञ ह्या शरीराला जाणणारा आहे. हे जो भिन्न पद्धतीने जाणतो, जो परमात्म्यालाही जाणू शकतो, तो निश्चितच आत्मसाक्षात्काराच्या भावनेवर स्वतःला उन्नत करू शकतो. आणि या गोष्टी चिंतन आणि अनुभूती करण्यासाठी आहेत. या आणि मनुष्याने आध्यात्मिक गुरूंच्या साह्याने या अध्यायाचे संपूर्ण ज्ञान आत्मसात केले पाहिजे. म्हणून हे ज्ञान, हे ज्ञानाचे चक्षु ज्यांच्याकडे आहे, हे आध्यात्मिक गुरु, ह्या गुरूंकडून आपण ते ज्ञान कुठेतरी आत्मसात करायचं आहे. त्याचप्रमाणे आपण त्या आत्मिक पातळीवर स्वतःला उन्नत केलं तर निश्चितच त्या परमलक्ष्याची प्राप्ती होऊ शकते. या प्रकारे भगवद्गीतेच्या क्षेत्रज्ञ विभागयोग या 13व्या अध्यायावरील भक्तिवेदांत भाष्य संपन्न. हरे कृष्ण. सगळ्यांना मी शेअरिंग थांबवते. आपला अध्याय हरे कृष्ण माताजी. कृष्ण. हरे कृष्ण खूप माताजी. छान शिकवलं माताजी तुम्ही. खूप धन्यवाद. खूप धन्यवाद माताजी.